नमस्कार. आजच्या काही पॉझिटिव्ह बातम्यांचा डोस घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आजची पहिली खास बातमी आहे विद्यार्थ्यांसाठी. यंदा शाळांना मिळणार दिवाळीची महिनाभर सुट्टी. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेच्या निमित्ताने शिक्षण खात्याने प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयांच्या दिवाळीच्या सुट्टीत वाढ केली आहे. पूर्वी 7 ते 23 नोव्हेंबरपर्यंत असणारी सुट्टी आता 25 ऑक्टोबर ते 18 नोव्हेंबरपर्यंत असेल. या दिवाळीच्या सुट्टीत केलेल्या बदलांचा कुठल्याच शालेय परीक्षांच्या वेळापत्रकावर परिणाम होणार नसल्याचे शिक्षण खात्याचे संचालक शैलेश झिंगडे यांनी सांगितले. गोव्याच्या मुकासदाराने थेट चंद्रावर घेतली जमीन. चंद्रावर जमीन घेणाऱ्या अनेक बड्या आसामींमध्ये आता गोव्याच्या तरुणाची वर्णी लागली आहे. लुनार एम्बसीकडून त्याने मेनिलियस क्रेटर या ठिकाणी 1 एकरचा प्लॉट खरेदी केला. पराग देसाई असे या तरुणाचे नाव आहे. तो ठाणे वालपईचा रहिवासी असून सध्या तो जर्मनीत वास्तव्यास आहे. मडगावातील ख्यातनाम कलांगण ही संस्था 26व्या वर्षात पदार्पण करीत आहे. त्यामुळे गोवा राज्य कला आणि संस्कृती खाते, रवींद्र भवन मडगाव यांच्या सहकार्याने या संस्थेने 12 ते 16 ऑक्टोबर असे 5 दिवस कलारंग महोत्सवाचे आयोजन केले आहे. या महोत्सवात आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या कलाकारांकडून संगीत, नृत्य व नाट्याविष्काराचे दर्शन घडविले जाईल. तर या होत्या आजच्या पॉझिटिव्ह बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा, इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.